आपण आज जी भाजी करतो आहोत तिला बकवडी म्हणतात। ही पारंपरिक भाजी आहे। साधारणपणे पावसाळ्यामध्ये ह्या भाजीचा जास्त वापर केला जातो। त्यासाठी आपण घेतो आहोत 1 वाटी बेसन, 1 बाउलभर बेसन आपण घेतलेला आहे। त्याच्यामध्ये आपण घालणार आहे ती हिरवी मिरची, आलं, लसूण, पुदिना, कढीपत्ता याची मी सगळ्याची पेस्ट करून ठेवत असते। मी सांगितलं आहे अनेक वेळा। ती पेस्ट घातलेली आहे। त्याच्यात थोडा हिंग आपल्याला घालायचा आहे। हिंगाचं प्रमाण थोडं जास्त पाहिजे, म्हणजे मग बेसन बाधत नाही। त्यात घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ, थोडासा कोथिंबीर आणि आता हे घट्ट गोळ्यासारखं भिजवायचं आहे। याला जनरली आपल्याला काय करायचं आहे की जितकं आपण बेसन घेतलेलं आहे त्याच्या पाव बाउलच आपल्याला फक्त पाणी घ्यायचं आहे, म्हणजे मग ते घट्ट गोळ्यासारखं भिजलं जातं। त्याच्यात आपल्याला थोडंसं मोहन घालायचं आहे, म्हणून अगदी 1 छोटा चमचा आपण तेल घालणार आहोत। गोळे कडक होऊ नये हे त्याच्या मागचा उद्देश। आता याला मी घट्ट छानपैकी भिजवून घेते आणि त्याचे गोळे झाल्यावर दाखवते। ऊस आपल्याला थोडे भाजून घ्यायचे, परतून घ्यायचे आणि हे या रसामध्ये चांगल्यापैकी आपल्याला मग मोठे होतात। म्हणून ते जितके छोटे आपण करू तितके जास्त आपल्याला भाजी सहज खाण्यासाठी आपल्याला त्याचा वापर केला जातो। अशा पद्धतीने ते गोळे तयार होतात बघा। त्याला आता थोडंसं आपल्याला खरपूस हे करून घ्यायचं आहे, ते होतात आपोआप। आता आपल्याला करायचा आहे तो मसाला। मसाल्यासाठी मी गरम पाणी करून घेतलं आणि हे थोडंसं आपल्या ज्याच्यामध्ये मी बेसन भिजवलेलं होतं त्याच्यामध्ये मी घालून घेतलेलं आहे। आता आपल्याला मसाला तयार करण्यासाठी कढई आहे। टोमॅटो आणि कांद्याची मी छान प्युरी तयार करून घेतलेली आहे, ही घालते। शक्यतोवर आपण भाजीमध्ये तेलाचा वापर करणार नाहीये, कारण गोळ्यांमध्ये केलेला आहे आणि आपली रेसिपी ही नॉन ऑइली आहे बघा। अशा पद्धतीने कांदा आणि टोमॅटोची आपण ग्रेव्ही केलेली आहे। त्याच्यामध्ये मी घालणार आहे ते आलं लसणाची पेस्ट, त्यात घालणार आहे ते मीठ, तिखट सगळं आपल्या चवीप्रमाणे आपल्याला जाणार आहे। त्यात घालणार आहे तो हिंग। मी वारंवार सांगते की वो हिंग थोडा या भाजीला जास्त लागतो, म्हणजे मग ही भाजी बाधत नाही। आपण नॅचरल ऑइलचा वापर करणार आहे म्हणून घालते तो खोबऱ्याचा किस। हे आता आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे। त्याच्यामध्ये घालणारे ती हळद 1 चमचा, छोट्या चमच्याने धण्याची पूड, धण्याची पूड थोडी जास्त। तिखट आपल्याला बेतात टाकायचे, कारण आपण हिरवी मिरची, आलं लसणाची पेस्ट टाकली। पण ज्यांना कोणाला जास्त तिखट हवं असेल ते टाकू शकतात। थोडा काळा मसाला आणि आता हा मसाला छान चांगला शिजू देणार आहे। तो व्हायला थोडा वेळ लागतो। त्याच्यात आपण टाकणार आहोत ज्याच्यात मी बेसन भिजवलं ते भांडं छान धुवून ते पाणी ते याच्यासाठी टाकायचं आहे, कारण त्याने आपल्याला रस्सा दाट येतो। आणि कुठेही याच्यामध्ये थंड पाण्याचा वापर आपल्याला करायचा नाही आहे, गरम पाण्याचा वापर करायचा आहे। कारण मसाल्याच्या कुठल्याही भाजीला जर समजा आपण गरम पाण्याचा वापर केला तर तिची चवही चांगली लागते आणि तर्री ज्याला म्हणतात विदर्भामध्ये, कारण ही वैदर्भीयन भाजी आहे खास, तर त्याचा वापर चांगला होतो, म्हणून गरम पाणी आपण टाकलेलं आहे। आता हा मसाला छान उकळेल बघा। हे हळू छान परतल्या जातं। हे छान परतल्या गेलेले आहे, एक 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 अशा पद्धतीनं हा रस्सा तयार होतो। या रश्श्याला छान उकळी फुटलेली आहे।
आता हे जे परतलेले गोळे आहेत, आता हे गोळे आपल्याला टाकून द्यायचे आहेत. परतायचे याच्यासाठी आहे की ते चांगले खमंग आणि क्रिस्पी राहतात आणि कुठेही त्याचा कच्चेपणाचा हे राहत नाही. आता ही भाजी छान उकळू देते, तिला शिजवल्यानंतर दाखवते. बघा, ही अशा पद्धतीची भाजी होते छान. त्याला गार्निशिंगसाठी थोडासा कोथिंबीर पण घातलेला आहे. हे गोळे शिजल्याचं प्रमाण म्हणजे जेव्हा ते शिजताना वर येतात, वर आले की समजायचं की त्या पाण्यामध्ये ते गोळे चांगले शिजलेले आहेत. ही अशा पद्धतीची भाजी पावसाळ्यामध्ये भाकरी किंवा पोळीसोबत अगदी छान लागते. धन्यवाद. Hey friends, we are going to celebrate International Yoga Day soon, right? So today's physiotherapy tip relates to that. Very very valuable. अगर आपको वजन कम करना है तो याद रखिए, आपको राइट नॉस्ट्रिल ब्रीदिंग करना है 27 टाइम्स 3 टाइम्स एवरी डे फॉर 33 डेज एंड सी द मैजिक. आप लगभग 2 kg तक वेट कम कर सकते हो जस्ट बाय एडिंग दिस टू योर नॉर्मल रूटीन. ओके, ये होती है हमारी सूर्य नाड़ी और ये होती है चंद्र नाड़ी. ओके, सो राइट नॉस्ट्रिल इज रिस्पॉन्सिबल फॉर ऑल द कैटाबोलिक एक्टिविटीज. सो वो ये अपने मेटाबॉलिज्म को बढ़ाता है, सूर्य नाड़ी. ओके, सो आपको कैसे करना है, आप सिर्फ ऐसे हाथ रखिएगा. आपको सिर्फ क्या करना है, सेम नॉस्ट्रिल से ब्रीद इन करना है और सेम नॉस्ट्रिल से ब्रीद आउट करना है. ओके, सो यू आर जस्ट गोइंग टू डू दिस. So what did I do? 6 seconds breathe in, 3 second pause, 6 seconds breathe out, 3 second pause. Only from the right side. That is very very valuable tip. Thanks to Dr. Nagendra sir from Prashanti S. Vyasa Kendra. This is where I got to learn this valuable guidance and it is certainly very very useful. So जो भी वज़न कम करना चाहते हैं, start doing this simple protocol wherever you are, whatever you are doing. This is possible, right? So let's begin this wonderful routine. Add it to your normal routine on this day for next 1 month. और आपके जो भी results है, please write them, share them with people in the comment section. और अब समय है आज की पॉजिटिविटी टिप का. वेल, वी आर गोइंग टू सेलिब्रेट इंटरनेशनल योगा डे एंड today's positivity tip relates to that only. Well, हम कहते हैं ना कि आजकल के बच्चे दे आर सुपर इंटेलिजेंट. हम कहते हैं बहुत तेज़ है, राइट? हाँ, तेज़ तो है, बट आपने सोचा है, मतलब उनसे ईयरफोन्स ले लो और गैजेट्स ले लो और उन्हें कहो कि आप एक जगह पे थोड़ी देर के लिए शांति से बैठ जाए. that will be a biggest punishment to them, right? So it is definitely becoming difficult to silence the mind. Why? Because it is not part of our education system. एजुकेशन सिस्टम हमें सुपर सक्सेसफुल बनाने में मदद कर रही है ना. इट इज़ बिकमिंग लाइक what we see as gigantic on one side, but at the same time very very poor when it comes to mastering the mind. Rather it is taking us into worrying loop, or all the stressful thinking. बिकॉज ऑफ दिस गैप और बिकॉज ऑफ दिस इम्बैलेंस है ना, एक जगह पे सुपर इंटेलिजेंट और एक जगह पे वेरी वेरी डिफ़िकल्ट टू साइलेंस द माइंड, इट कॉजेज स्ट्रेस रिएक्शन, जिसके वजह से ऑटोनॉमिक इम्बैलेंस या एंडोक्राइन सिस्टम इम्बैलेंस क्रिएट होता है हमारी बॉडी में. और इसके वजह से ही हम अस्थमा, डायबिटीज़, हाइपरटेंशन, माइग्रेन और पता नहीं क्या क्या, अल्जाइमर्स एंड almost all lifestyle disorders are related to this imbalance. So how important it is to silence the mind.
मन प्रशमनः उपायः. Well, this is a part of Patanjali Yoga, which I happened to learn in 2007 when we had visited Prashanti Kuturam, yes, S. Vyasa, and it was definitely a transforming experience for us, I must say that. And that's how my respect for yoga as a science has increased a lot. And definitely it is more of you know uh, making it part of our life than just ending up doing asanas. So let's understand how to silence the mind. Can we use a simple basic tool every day to day life to silence the mind? So the best way and the most easiest way is to slow down our breath. तो सबसे पहले आप काउंट कीजिए कि 1 मिनट में आप कितनी बार सांस अंदर और बाहर नेचुरली आपका नॉर्मल आप कितनी बार सांस ले रहे हो, है ना. यूजुअली it will, if you're not doing anything then and not suffering with any of the ailments, it should come near about 16 breaths per minute. और हमें क्या करना है, हमें प्रैक्टिस से उसे स्लो डाउन करना है to 14 and then 12 and then 10. अगर हम 10 breaths पे भी मेंटेन करें तो that would be definitely helping us in calming down. It will increase our clarity of thinking, focus, and huge other benefits. So can we just structure ourselves? phone पे आप reminder रखिए to slow down your breath. How can you do that? By simple भ्रामरी, है ना. लंबी गहरी सांस लेना है और बाहर छोड़ते वक्त मोकारा चैंट करना है. तो आपको कैसे समझेगा कि आपको इसका फ़ायदा हो रहा है कि नहीं. तो 1 मिनट में आप कितने ब्रेथ्स ले रहे हो, सबसे पहले वो रिकॉर्ड कर लीजिए. 27 साइकिल्स की भ्रामरी आप कीजिए, या एटलीस्ट 9 साइकिल्स. दैट्स ईजी फॉर अस, राइट. या जस्ट relaxed cautious breathing, slowing down your breath and then again calculating should also help. अगर आप कहीं बाहर हो, वर्क प्लेस पे हो, तो जस्ट स्लो डीप breaths should also remind us, क्योंकि अदरवाइज हम लोग शैलो ब्रीदिंग ही करते हैं. अगर आपने खुद को रिमाइंड नहीं किया तो वो शैलो होता है और फास्ट होता है. तो कॉशियसली आपको खुद को रिमाइंड करना ज़रूरी है. ओके, सो जस्ट लंबी गहरी सांस, and such 9 cycles. Isn't that easy? सो आप ज़रूर लिखिएगा कि आपको क्या फ़ायदा हुआ. 27 साइकिल्स कीजिए. आपका बिफोर और आफ्टर जो भी ब्रीदिंग रेट है वो ज़रूर शेयर करना in the comments box. Thank you so much. This is Dr. Pallavi.